या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या लोक माझे सांगत या पुस्तकावेळी मोठा निर्णय जाहीर केलाय। आपण अध्यक्षपदावरून निवृत्त होत असल्याचं ते म्हणाले। बारसुतील आंदोलनाला स्थानिकांचा पाठिंबा नाही, बाहेरचे लोक येऊन आंदोलन सुरू आहे। स्थानिकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ही राजकीय पोळी भाजली जात असल्याचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे राजीनाम्यावर फेरविचार करणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली, पण कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरूच ठेवलं तर आपला निर्णय बदलणार नाही असंही शरद पवारांनी सांगितल्याचं ते म्हणाले। शरद पवारांच्या घोषणेनंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संभ्रम निर्माण झाले। यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी शरद पवारांना आपला निर्णय मागे घेण्याची विनंती केली। राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून मी निवृत्त होणार असल्याची मोठी घोषणा शरद पवारांनी केली। यावेळी सभागृहात बोलताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना अश्रू अनावर झाले। शरद पवारांनी अध्यक्षपद सोडणार असल्याचं जाहीर केल्यानंतर सर्व नेत्यांनी भावना व्यक्त केल्या, मात्र अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांना आपल्या भावना व्यक्त करण्यापासून रोखलं। सुप्रिया तू बोलू नको असं अजित पवार म्हणाले। नारायण राणेंनी शरद पवारांच्या निवृत्तीच्या निर्णयावर ट्विट करून प्रतिक्रिया दिली आहे। शरद पवार साहेब आपण राजकारणातही हवेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी सुद्धा हवेत असं त्यांनी ट्विट केलंय। बारसू रिफायनरी विरोधकांना समर्थन देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे रत्नागिरीला येणार आहेत। दरम्यान राजू शेट्टींना रत्नागिरी जिल्ह्यात जाण्यास बंदी घालण्यात आली आहे। शरद पवार यांच्या लोक माझे सांगती पुस्तकातून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पहाटेच्या शपथविधीवर गौप्यस्फोट करण्यात आलाय। राज्याचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांना फूस लावल्याचं ते म्हटलंय। काल सभेत अजितदादांनी माझ्यावर टीका केली, तसं म्हटलं तर अजितदादांना सर्वच माफ आहे, ते करमुक्त आहेत, त्यांच्यावर मी टीका करणार नाही असं नितेश राणे म्हणाले। राष्ट्रवादीची भाजपसोबत बोलणी सुरू आहे, त्यामुळे राष्ट्रवादी आपल्यासोबत किती दिवस राहील हे माहीत नाही असं मोठं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय। लेखक आणि महात्मा गांधी यांचे नातू अरुण गांधी यांचं मंगळवारी अल्पशा आजारानं कोल्हापूर इथं निधन झालं। ते 89 वर्षांचे होते। शरद पवार यांच्या निर्णयाचा महाविकास आघाडीवर कोणताही परिणाम होणार नाही असा विश्वास ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला। अजित पवार यांनी शिवसेनेशी गद्दारी केली आहे, त्यांच्यामुळेच शिवसेना फुटली, आधी त्यांना जाब विचारा अशी टीका रामदास कदम यांनी केली आहे। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदावर निवृत्तीची घोषणा केली। यानंतर नव्या अध्यक्षांच्या निवडीसाठी एक समिती गठीत करावी अशी विनंती त्यांनी केली। पुढे 63,090 रुपयांचा गांजा आणि 40,000 किमतीची हिरो ड्युएट दुचाकी, 8,000 किमतीचा मोबाईल हँडसेट असा एकूण 1,11,090 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। वागदेतील हॉटेलसमोर लग्नाचं वऱ्हाड घेऊन देवगडच्या दिशेनं जाणारा बोलेरो टेम्पो पलटी झाल्यानं भीषण अपघात झालाय। यात 25हून अधिक गंभीर झाले। इंसुली क्षेत्रफळ तिठे इथं 2 दुचाकी समोरासमोर धडकून झालेल्या अपघातात सावंतवाडी येथील एक परप्रांतीय कामगार ठार झालाय। बाबू थारू चव्हाण असं त्याचं नाव आहे, तर अन्य दोघे गंभीर जखमी झाले। परिस्थितीजन्य पुरावे तसेच श्वान पथकानं मार्ग दाखवल्यानंतर मृत लहू सावंत यांचा सक्का भाऊ तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अजित रामा सावंत याला सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय। 2 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे। कोनाळकट्टा येथील पोस्टात तब्बल 1,10,80,000 आर्थिक अपहार केल्याप्रकरणी 4 जणांची येथील जिल्हा न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे। प्रशांत दामले यांच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलाय। आम्ही सारे ब्राह्मण आणि ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका नियतकालिकांच्या वतीनं देण्यात येणाऱ्या यावर्षीचा ब्राह्मण भूषण पुरस्कार त्यांना जाहीर झालाय। उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशमध्ये आंब्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं। या दोन्ही राज्यातून निसर्ग आंब्यावर रुसल्यानं 50% कमी होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय। मानहानी प्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना अंतरिम दिलासा देण्यात गुजरात उच्च न्यायालयानं नकार दिलाय। दिग्दर्शक सुदीप्तो सेन यांचा द केरळा स्टोरी चित्रपट रिलीज होण्याआधीच वादात सापडलाय। या चित्रपटाच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय। आरसीबीचा माजी कर्णधार विराट कोहली आणि लखनौचा मेंटर गौतम गंभीर यांच्यात मैदानावरच वाद झाला। यासाठी दोघांना 100% मॅच फी भरण्याचा दंड बीसीसीआयनं ठोठावला। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.